हाय फ्रेंड्स, मयूस टेस्टी कॉर्नरमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे। आज आपण नागपंचमी स्पेशल तांदळाची खीर आणि कानवले कसे बनवायचे ते बघणार आहोत। सर्वात आधी कानवले तयार करण्यासाठी मी इथे 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे। हे आपलं नॉर्मल चपातीला वापरतो तेच गव्हाचं पीठ आहे। यामध्ये चवीनुसार मीठ टाकून आपण ज्या प्रमाणात चपातीचं कणिक मळून घेतो त्याच प्रमाणात हे देखील मळून घ्यायचं आहे। कणिक मळत असताना यामध्ये तुपाचा किंवा मग तेलाचा गरजेनुसार देखील वापर करायचा आहे। हे कणिक आपण घट्टसर मळून घ्यायचं आहे। कणिक व्यवस्थित घट्ट मळून झाल्यानंतर आपण यावर झाकण ठेवून हे 20 ते 30 मिनिटांसाठी बाजूला ठेवणार आहोत। आपलं कणिक छान मुरतंय तोपर्यंत आपण खीर तयार करून घेऊया। खीर बनवण्याकरता मी सर्वात आधी 2 चमचे बासमती तांदूळ 30 मिनिटांसाठी भिजवून घेतला आहे। तांदूळ छान भिजल्यानंतर मी आता मिक्सरमधून 2 ते 3 चमचे पाणी टाकून याची जाड बारीक अशी प्युरी तयार करून घेणार आहे। एक लक्षात ठेवा, आपल्याला हे तांदूळ अगदी जाड बारीकच दळायचे आहे, एकदम बारीक प्युरी बनवायची नाही। प्युरी बनवून झाल्यानंतर मी इथे अर्धा लिटर दूध छान गरम करून घेतले आहे। आपले दूध गरम झाल्यानंतर यामध्ये आपण तयार केलेली तांदळाची प्युरी घालायची आहे। प्युरी घातल्यानंतर आपण हे 2 ते 3 मिनिटं बारीक गॅसवर सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर मग आपण जे तांदळाची प्युरी घातली आहे त्याच्या गुठळ्या तयार होतात। त्यानंतर मी इथे पाव वाटी एवढे काजू बदाम आणि पिस्त्याचे काप करून टाकले आहे। 5 ते 6 केशरच्या काड्या घातल्या आहे आणि पाव चमचा वेलची पूड घातली आहे। हे आपण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि बारीक गॅसवर पुन्हा आपण याला 3 ते 4 मिनिटांसाठी उकळून घेणार आहोत। एक उकळी आल्यानंतर मी यामध्ये 1 चमचा डेसिकेटेड कोकोनट घालत आहे। इथे तुम्ही ओला नारळ छान खवलून घातलं तरीही चालेल। हे पुन्हा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि परत 4 ते 5 मिनिटं आपण याला बारीक गॅसवर उकळून घेणार आहोत। 4 ते 5 मिनिटं उकळून झाल्यानंतर यामध्ये आपण पाव वाटीपेक्षा कमी साखर घालायची आहे आणि हे व्यवस्थित एकजीव करून पुन्हा याला एक उकळी घेऊन घ्यायची आहे। तुम्ही बघू शकतात आपली खीर आता घट्ट झाली आहे। आपली तांदळाची खीर तयार झाली आहे। आता तुम्हाला आवडत असेल तर गरम गरम, नाही तर मग थंड करून देखील याचा स्वाद घेऊ शकतात। चला तर मग आता आपण कानवले बनवूया। आपण भिजून ठेवलेलं गव्हाचं कणिक देखील छान मुरलं आहे। आता आपण याला 2 मिनिटांसाठी हाताने असं मळून घेऊया आणि याचे छान छोटे छोटे असे गोळे तयार करून घेऊया। 1 वाटी प्रमाणामध्ये 5 ते 6 छोटे छोटे गोळे तयार होतात। गोळे तयार करून झाल्यानंतर याला वाफवण्याकरता मी इथे चाळणीचा वापर करत आहे। या चाळणीला मी व्यवस्थित तेल लावून घेणार आहे आणि त्यानंतर आपण आता कानोले म्हणजे आधी चपाती लाटून घेऊया। इथे आपण हे पुरीपेक्षा थोड्या मोठ्या आकारात लाटायची आहे आणि तुम्हाला आवडत असेल तसं जाड किंवा मग पातळ लाटून घ्यायची आहे। ही पोळी अशी छान लाटून झाल्यानंतर याला आपण तेल लावून याच्या घड्या करून घेणार आहोत। तुम्ही याच्या 4 घड्या किंवा मग 2 घड्या केल्या तरीही चालेल। आपले कानोले तयार झाले आहे। आता आपण याला चाळणीवर वाफवून घेऊया। अशाच प्रकारे मी सगळ्या कणकेच्या गोळ्याचे कानोले तयार करून घेतले आहे। मी आधी कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं, ते देखील आता छान गरम झालं आहे। यामध्ये मी चाळणी ठेवून त्यावर झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटांसाठी हे कानोले वाफवून घेतले आहे। तुम्ही बघू शकतात आपला चाकू हा क्लिअर निघाला। आपले कानोले तयार झाले आहे। चला तर मग तुम्हीही ट्राय करा तांदळाची खीर आणि कानवले। तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका। तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करा। त्यासोबतील इंस्टाग्राम आणि फेसबुकवर आम्हाला फॉलो करायला विसरू नका। माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा। थँक यू।